आणि गुढीपाडव्यानिमित्त मनसेचा आज मुंबईतील शिवतीर्थावर गुढीपाडवा मेळावा आयोजित करण्यात आला. त्यापूर्वी मनसेच्या महायुतीमधील प्रवेशाबाबत देवेंद्र फडणवीस यांनी सूचक वक्तव्य केलंय. मनसे महायुतीसोबत येईल, मोदींना पाठिंबा देईल अशी मला अपेक्षा असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. त्यामुळे फडणवीसांच्या पाठिंब्याच्या आवाहनावर आता राज ठाकरे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर मनसे महायुतीमध्ये येणार का आणि त्याची घोषणा आजच होणार का हे पाहणं महत्वाचं आहे. कारण मनसे महायुतीसोबत येईल, मोदींना पाठिंबा देईल असा अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून व्यक्त करण्यात आली आहे. तर मनसेचा आज शिवतीर्थावर अर्थात छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर गुढीपाडवा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. काय घडलं, काय घडतंय मेळाव्यामध्ये सांगणार मनसेनं हा सूचक टीझर देखील जारी केला आहे. तर काही दिवसांपासून मनसे महायुतीसोबत जाणार असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. राज ठाकरे यांचे काही दिवसांपूर्वी दिल्ली दौरे देखील पाहायला मिळाले. अमित शहा यांची त्यांनी भेट घेतली होती आणि दिल्ली दौऱ्यामध्ये अमित शहा यांच्यासोबत त्यांनी भेट घेत चर्चा देखील केली होती. राज ठाकरेंसोबत फडणवीसांच्या देखील अनेकदा बैठका पार पडल्या. मनसेसोबत युतीची चर्चा झाली. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दुजोरा देखील देण्यात आला होता. तर राज ठाकरे यांच्या मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत देखील अनेकदा बैठका पार पडल्या. मनसे मोदींना पाठिंबा देणार का, महायुतीमध्ये जाणार का, अगदी काही तासांमध्येच हे चित्र स्पष्ट होणार आहे. तर मोदी शांना राज्यामध्ये पाय ठेवू नका अशी राज ठाकरे यांची भूमिका होती असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. मोदी शांना कोण पाय ठेवू देत आहे हे आता पाहायचं आहे अशा शब्दांमध्ये संजय राऊत यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. मोदी आणि शांना पाय ठेवून देऊ नका महाराष्ट्रामध्ये असं श्री राज ठाकरे यांच्या भूमिका होत्या. त्याच्यामुळे त्या मताशी महाराष्ट्र सहमत आहे आणि तरीही देवेंद्र फडणवीस हे आपण त्यांना एकत्र घेऊया वगैरे काय म्हणताय ती त्यांच्या अकलीची दिवाळखोरी आहे. मोदी शहांना पाय देऊ काय पाय ठेवू देणार नाही, हे देऊ नका. हे महाराष्ट्राचे दुश्मन आहेत. आता महाराष्ट्राच्या दुश्मनांना नरेंद्र मोदी किंवा अमित शहांना कोण पाय ठेवू देते मुंबई महाराष्ट्रात ते आम्हाला पाहायचं आहे.